हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये। आज आपण उरलेली ब्रेड आणि बटाटे यापासून एकदम नवीन पद्धतीची रेसिपी तयार करणार आहोत। कधी कधी आपण पावभाजी बनवलं किंवा कोणतीही ब्रेडची रेसिपी बनवलं तर ब्रेड उरत असते, तर त्या ब्रेड पासून आपण एक नवीन पद्धतीची रेसिपी तयार करणार आहोत। ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब करायला बिलकुल विसरू नका। चला रेसिपीला स्टार्ट करूयात। त्यासाठी सर्वात अगोदर ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे। जेवढे ब्रेड असतील तेवढे तुकडे करून घ्यायचे। 2 ते 3 ब्रेडचे मी इथे सर्वात अगोदर बारीक असे तुकडे तयार करून घेतलेत। ब्रेडचे थोडे तुकडे करून तुम्ही मिक्सीला सुद्धा फिरवून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने 2 ते 2.5 ब्रेडचे तुकडे करून घेतलेत। आता या तुकड्यांमध्ये उकडून मॅश केलेले बटाटे घेतले 2, बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेला कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे घ्यायचं, थोडीशी हळद, लाल तिखट, चवीपुरतं मीठ वापरायचं, अर्धा चमचा चाट मसाला। आता 10 ते 15 शेंगदाणे भाजून त्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडंसं आले लसणाची पेस्ट। आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं। ज्या पद्धतीने आपण पीठ मळतो त्याच पद्धतीने सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत व्यवस्थित एकजीव करायचं। छान एक असं घट्टसर गोळा तयार होतो व्यवस्थित असं। तुम्ही स्पेशली ब्रेड आणून सुद्धा ही रेसिपी तयार करू शकता। खायला तेवढीच टेस्टी आहे आणि बनवायला सुद्धा खूप सोपी आहे। तर अशा पद्धतीने पीठ मळून झालं, पाहू शकता। ब्रेडमुळे खूप छान रेसिपीला बाइंडिंग येत असते। तर आता आपण याला कोणत्याही प्रकारचा आकार देऊ शकतो। तर आकार देण्यासाठी मी इथे एका पॅनला तेल लावून घेतलं, त्यामध्ये हे सर्व थापून घ्यायचं। तुम्ही गोल कटलेटचा आकार सुद्धा देऊ शकता, कोणत्याही प्रकारचा आकार दिला तरीही चालेल। तर मी अशा पद्धतीने इथे प्रेस करून घेते सर्व। आता याला आवश्यकता आकारामध्ये कट करून घ्यायचं। तर मी ते चौकोनी शेपमध्ये तयार करून घेणार आहे ते कटलेट। दिसायलाही तेवढेच छान दिसतात आणि खायला तर खूपच टेस्टी आहे रेसिपी। तर अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये मी कट करून घेते। कट केलेले तुकडे आता आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत ना। दिसायला सुद्धा भारी आणि खायला पण टेस्टी। तर अशा पद्धतीने सर्व कटलेट मी काढून घेते इथे। सर्व कटलेट मी काढून घेतलेले आहेत, पाहू शकता अशा पद्धतीने। आता आपण याला फ्राय करणार आहोत। तर तेल छान असं गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की तेलावरती हे कटलेट सोडायचे आहेत। तर सर्व कटलेट मी तेलावरती सोडून घेतलेले आहेत, पाहू शकता। आणि 2 मिनिट या साईडने फ्राय करून घ्यायचं। एका साईडने फ्राय झाल्यानंतर याची साईड चेंज करून दुसऱ्या साईडने सुद्धा 2 मिनिटे होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहेत। खूप छान कलर येतो आणि खायला तेवढेच कुरकुरीत होतात। दोन्ही साईडने साईड चेंज करून 2-2 मिनिटे फ्राय करून घेतल्यानंतर खूप छान गोल्डन ब्राउन कलर आलेला आहे। सर्व साईडने एकसारखा असा कलर आलेला आहे आणि खूप छान रेसिपी तयार झाली। आता आपण याला काढून घेऊया। तुम्ही याला कोणत्याही प्रकारच्या चटणी सोबत किंवा असंही खाल्लं तरी खूप टेस्टी वाटते ही रेसिपी। टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं म्हणजे एक्सेस ऑइल निघून जाईल सर्व। तर अशाच पद्धतीने ब्रेड बटाटा कटलेट तयार। ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब करायला बिलकुल विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि टेस्टी रेसिपीसह। वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद।